तांबडी माती हांगासर पावसात सांतिनेज व्हाळाचे उदक भरून सगळे विस्कळीत जाला। लोकांच्या घरांनी उदक भरला। आता मात दर वर्सा सांतिनेज वाठारात पावसात हे चित्र पळोवपाक मेळटा। अल्टेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। बारीक बारीक झाले ओके झाली आता किती नंतर ते फुगायचे देवा पडेल आणि पावसाला खूप त्रास व्हायला आज रातभर पाऊस पडला आज रातभर पाऊस पडला आणि पडले त्रास ओके आज देवाचे कुटुंब नसते जेव्हा तो त्याला झाले चालू आणि ते आमकडे काही ना सगळे देवा पडले ओके वर्षान वर्ष येतात मात्र आपण लुकसून जातात ते काय मी करू शकतो ना। म्युन्सिपालिटी पंचायत म्युन्सिपालिटी आपण जाता जिल्हे गेले त्यांना काय म्हणू शकतो ना आम्ही पंचायतीन थांबून धरला तर लिपेचा हात त्रास जातात आमच्या ओपन करून समजा जिल्ह्यात दिसतात आणि आता उरला तर द्यावा पण आहे कित्याक पावसाचे राहतो तुमच्या कोणाने काही नाही किती किती नुकसान झाला पात्रांव तुझे झाला रे वेल्डिंग मशीन दुखले ते लीड बुडली बारीक बारीक झाली आता ते आम्ही असे घेऊन बसा